हाय फ्रेंड्स, मयूस टेस्टी कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण खानदेशी स्पेशल झणझणीत शेवभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। सगळ्यात आधी आपण भाजीला लागणारे वाटण तयार करून घेऊया। त्याकरता मी इथे पाव वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आहे। ते आपण 3 ते 4 मिनिटांसाठी बारीक गॅसवर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। खोबरं भाजत असताना याला सतत हलवायचं आहे, नाहीतर मग ते जळून जाईल। आणि खोबरं भाजत असताना तेलाचा देखील वापर करायचा नाहीये। तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल त्याचा वापर केला तरीही चालेल। 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकतात आपलं खोबरं छान लालसर भाजलं गेलं आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच पॅनमध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक आपण याचा कच्चा वास जाईपर्यंत म्हणजे 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत। 2 मिनिटं भाजून झाल्यानंतर आपण लसूण आणि अद्रक देखील प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण 3 मीडियम आकाराचे उभे चिरून घेतलेले कांदे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। सुरुवातीला यामध्ये तेलाचा वापर करायचा नाहीये आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट झाले की यामध्ये 1 चमचा एवढे तेल टाकून हे छान परत लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये टमाट्याचा वापर केला तरीही चालेल। 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपले कांदे देखील छान लालसर भाजले गेले आहे। आता आपण कांदा, खोबरा आणि अद्रक लसूण याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यानंतर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकणार आहे। मसाल्याच्या भाज्यांना तेलाचा वापर थोडा जास्तच करायचा म्हणजे त्या अजूनच छान लागतात। तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं घालणार आहे। जिरं छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं वाटण घालणार आहोत। मी इथे मोठ्या आकाराचे 2 चमचे टाकत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकले तरीही चालेल। त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा घरगुती गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि पाव चमचा हळद, त्यासोबतच अर्धा चमचा धने जिरे पूड टाकणार आहे। तुम्ही हे सगळे मसाले न वापरता बाजारात भेटणारा शेवभाजी मसाला वापरला तरीही चालेल। आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकणार आहोत, म्हणजे की आपले मसाले खाली चिटकणार नाही आणि याला तरी देखील खूप छान येईल। त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे मसाले बारीक गॅसवर शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीची चव आणखीनच छान लागेल। 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता ह्या मसाल्यांना छान तेल सुटलं आहे। आता आपण यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालणार आहोत। पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकलं तरीही चालेल, पण लक्षात ठेवा शेवभाजीची आमटी ही पातळच करावी, म्हणजे यामध्ये शेव पडल्यानंतर ती घट्ट होते। 2 ते 3 मिनिटांसाठी बारीक गॅसवर आपण या रस्स्याला छान उकळू देणार आहोत। रस्सा उकळत असताना गॅसचा फ्लेम हा बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे याला छान तरी देखील येते। 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता त्याला छान उकळी आली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। यामध्ये भाजीची शेव घालणार आहोत। ही शेव तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात भेटेल। शेव घालल्यानंतर आपण याला 1 मिनिटासाठी परत एकदा उकळून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत। आपली शेवभाजी तयार झाली आहे। ही शेवभाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते। चला तर मग तुम्ही ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती। तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि सोबतील बेल आयकॉनवरही क्लिक करा। त्यासोबतच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका। माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।